संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सावंतवाडी नगर परिषदेला आमदार दीपक केसरकर यांच्या स्थानिक विकास निधीतून मे महिन्यात रुग्णवाहिका देण्यात आली। दीपक केसरकर यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात याचं लोकार्पण सोहळा पार पडला। मात्र सध्या रुग्णवाहिका आहे पण पूर्ण वेळ ड्रायव्हर नाही अशी अवस्था या लाईफलाईनची झाली असून ती धूळखात पडली आहे। लोकार्पण होऊन या रुग्णवाहिकेला 9 महिने झाले, पण या 9 महिन्यात 9 वेळा सुद्धा या रुग्णवाहिकेचा वापर रुग्णसेवेसाठी झालेला नाहीये। त्यामुळे शहरातील नागरिकांना 108 किंवा सेवाभावी संस्था, खासगी रुग्णवाहिकांवरच अवलंबून राहावं लागतंय। नियोजनाचा अभाव आणि उदासीनतेमुळे ही नवी कोरी रुग्णवाहिका धूळखात चढतेय। आजही या रुग्णवाहिकेचा हेल्पलाईन नंबर नगरपंचायतकडून जाहीर करण्यात आलेला नाहीये, तर या गाडीवरील 1800 233 2047 या टोल फ्री नंबरवर ॲम्ब्युलन्ससाठी संपर्क केला असता सध्या गाडीवर ड्रायव्हर नाहीये असं सांगत वरिष्ठांचे नंबर दिले जात आहे। त्यामुळे संपूर्ण प्रकाराबाबत तीव्र नाराजी शहरवासियांकडून व्यक्त केली जाते। स्थानिक आमदार निधीतून नगर परिषदेला ही रुग्णवाहिका प्रदान करण्यात आली, पण रुग्णवाहिकेवर कायमस्वरूपी ड्रायव्हर नसल्यानं ही रुग्णवाहिका बिनकामाची ठरत असून नगरपंचायतच्या पार्किंगमध्ये शोपीस ठरते। मल्टी स्पेशालिटीचं भिजत घोगडं, उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांचा अभाव यामुळे गोवा बांबुळीवर सावंतवाडीकर अवलंबून आहे। गोरगरिबांना जिल्हा रुग्णालय आणि GMCचाच आधार आहे, पण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी लागणाऱ्या लाईफलाईनचंच भाडं गोरगरिबांना परवडणारं नाहीये। 108 ची सेवा सगळ्यांनाच वेळेत मिळणं शक्य नाही। नागरिकांच्या लाखो रुपयांच्या निधीतून शहरासाठी ही रुग्णवाहिका आमदारांनी खरेदी केली, मात्र ज्या उद्देशानं दीपक केसरकर यांनी ही रुग्णवाहिका दिली तो उद्देश काही साध्य होत नाहीये। परमनंट ड्रायव्हर उपलब्ध नसल्यानं ही रुग्णवाहिका वेळीच उपलब्ध होणं शक्य होत नाही। अधिकाऱ्यांचा नियोजन शून्य कारभारांमुळे 24 तास सेवा उपलब्ध असणं गरजेचं असताना ही रुग्णवाहिका सद्यस्थितीत 24 तास धूळ खाते। दरम्यान रुग्णवाहिकेवर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं ड्रायव्हर भरतीसाठी 2 वेळा टेंडर काढण्यात आली, मात्र त्याला प्रतिसाद मिळाला नाही। शासनाकडून रुग्णवाहिकेवर चालक पदासाठी मंजुरी नाही, त्यामुळे ते पद भरू शकत नाही। परंतु नगरपंचायतचे चालक वापरून ही सेवा दिली जाते असं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलंय। सिंधुदुर्गची सक्षम नसणारी आरोग्य यंत्रणा 108 वर असणारा भर पाहता आमदार केसरकरांनी दिलेली ही रुग्णवाहिका लोकांचे जीव वाचवण्यासाठी कामी आली असती, जीवनदायिनी ठरली असती। परंतु सध्या नगर परिषदवर असलेली प्रशासकीय राजवट आणि मनमानी धोरणांमुळे जनतेच्या प्रश्नाचं सोयरसूतक जबाबदार अधिकाऱ्यांना राहिलं नाही। त्या धक्काचे लोकप्रतिनिधी नगर परिषदेत नसल्यानं जनसामान्य लोकांना कोणी वालीच राहिलेलं नाही। एकीकडे दोडामार्ग सारख्या दुर्गम तालुक्यात लोकवर्गणीतून रुग्णवाहिका खरेदी करण्यासाठी दातृत्ववान व्यक्ती, संस्था पुढाकार घेत असताना आमदार निधीतून नगर परिषदेला दिलेली ही रुग्णवाहिका धूळखात पडणं दुर्दैवी, लाजिरवाणं तसेच नाकर्तेपणाचे आहे। त्यामुळे नगर परिषद प्रशासनाला जनाची नाहीच निदान मनाची तरी राहिली आहे का हा प्रश्न सर्वसामान्यांना पडतोय। लोकांच्या पैशातून, आमदार निधीतून लोकसेवेसाठी खरेदी केलेली ही लाईफलाईन निदान आता तरी रुग्णसेवेसाठी रस्त्यावर फिरते की नगर परिषदेच्या पार्किंगमध्ये चढते अशी भीती शहरवासियांकडून व्यक्त होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।